तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी नवीन राजकीय घडामोड घेऊन येतोय. आज दिवसभरामध्ये अनेक राजकीय घडामोडी राष्ट्रवादीच्या गुटाबाबत घडत असताना कोल्हापुरातील कागलमध्ये मात्र एक जोरदार शक्ती प्रदर्शन भाजपचे समरजित घाडगे करताना पाहायला मिळत आहेत. समरजित घाडगे हे नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. याचं कारण आहे त्यांचे कट्टर विरोधक असलेले राष्ट्रवादीचे आमदार हसन मुश्रीफ यांनी अजितदादा गटात मध्ये जात मंत्रिमंडळाची मध्ये स्थान मिळत मंत्रिपदाची शपथ रविवारी घेतली. यानंतर समरजित घाडगे हे नाराज आहेत. समरजित घाडगे हे भाजपचे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि हे मुश्रीफांच्या भाजपसोबत येण्याने आणि मंत्रिपद मिळाल्याने ते नाराज असल्याचे पाहायला मिळत आहेत. खरं तर समरजित घाडगे विरुद्ध मुश्रीफ असं राजकीय वय कागलमध्ये कित्येक वर्ष आपल्याला पाहायला मिळते आणि याचं कारण असं आहे की 2019च्या निवडणुकीमध्ये समरजित घाडगे अपक्ष लढले होते आणि तब्बल 90,000 मतं त्यांनी मुश्रीफांच्या विरोधात घेतलेली होती. अनेक वेळा ह्या विधानसभेच्या लढतीमध्ये ह्या लढती मुश्रीफ विरुद्ध घाडगे हे पाहायला मिळालेल्या होत्या. विक्रमसिंह घाडगे यांचे चिरंजीव असलेले समरजित यांनी ही निवडणूक लढवताना एक काठीकी टक्कर जी आहे ती मुश्रीफ यांना दिली होती. मुश्रीफ हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेले होते. मात्र ही एक चुरशीची लढत ही संपूर्ण महाराष्ट्राने कागलमध्ये बघितलेली होती. 2024च्या निवडणुकीसाठी त्यांनी मोठ बांधायला सुरुवात केलेली होती. संपूर्ण कागल मतदारसंघ ते पिंजून काढत होते. त्यांच्याकडे भाजपचं जिल्हाध्यक्षपद होतं आणि निश्चितच कार्यकर्त्यांना विश्वास होता की हसन मुश्रीफ या विरोधात ही लढाई आहे ती 2024मध्ये आपण जिंकू आणि समरजित घाटगे हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा दावा केला जात होता. मात्र राजकीय भूकंप महाराष्ट्रात झाल्यानंतर आता नाराजी नाट्य जे आहे सुरू झालेलं आहे. आज समरजित घाटगे आपल्या समर्थकांचा मेळावा हा कागलमध्ये घेत आहेत. जोरदार शक्ती प्रदर्शन आहे. शक्ती प्रदर्शन करताना ते पाहायला मिळत आहेत. मोठमोठे होल्डिंग्स जे आहेत हे समर्थकांचे कागलमध्ये लागलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आजच्या मेळाव्याकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. कारण भाजपला या ठिकाणी फूट पडते काय, भाजपमध्ये खिंडार पडते काय, पाणा असू राहणार आहे. कारण तर एका दृष्टिकोनातून समरजित घाडगे आज आपल्या कार्यकर्त्यांना जे समर्थक कार्यकर्ते आहेत यांना काय नेमकं संबोधित करतात, भाषण काय करतात हे पाहणं औत्सुक्य ठरणार आहे. कारण समरजित घाडगेंच्या आजच्या निर्णयावर बरंच काही अवलंबून असणार आहे. समरजित घाडगे हे भाजपमधून बाहेर पडतात का की ते भाजपमध्येच थांबणार आहेत. कारण हे सगळं त्यांची नाराजी काही दिवसापूर्वी जे भाजपचे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस हे कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळी समरजित घाडगे हे शांत असल्याचं मानलं जात होतं. मात्र अचानक त्यांनी हा मेळावा घोषित करून एक प्रकारे खळबळ माजून दिलेली आहे. त्यामुळे आजच्या मेळाव्याकडे काय भूमिका ते घेतात, कार्यकर्त्यांची भाषणं काय होतात, यानंतर कार्यकर्त्यांसोबत ते भाषण काय करतात आणि कार्यकर्त्यांना नेमका काय मार्गदर्शन करतात याकडे लक्ष लागून राहिलं आहे. त्यामुळे समरजित घाडगेंच्या आजच्या निर्णयाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं पाहायला मिळतंय. आणि याचं कारण असं आहे की आज जर त्यांनी हे बंड आपलं कायम ठेवलं तर त्यांच्यासमोर पर्याय असेल. एकतर शरद पवार गटाचे राष्ट्रवादी आहेत, हा गट त्यांना एक मार्ग आहे. दुसरा म्हणजे त्यांना काँग्रेस हा एक पर्याय असू शकतो आणि तिसरा म्हणजे उबाटा सेना जी उद्धव ठाकरेंची आहे हा मार्ग असू शकतो. त्यामुळे समरजित घाडगे आज यांचं बंड
आज कुठपर्यंत जातं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मी इथे थांबतोय, तुम्ही बघत राहा कोकण सात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.